हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचे आपल्या चॅनलवर. मंडळी, देवघरात किंवा घरात आपण अगरबत्ती वापरत असतो. अगरबत्ती वापरल्याने घरातील वातावरण हे प्रसन्न होत असते असे आपण मानत असतो. त्याचा सुगंध हा सकारात्मक असतो आणि ज्या वस्तूंपासून हे तयार केले जात असते त्यामध्ये असे गुणधर्म असतात की जे वातावरण शुद्ध करण्यास मदत करत असतात. अनेक प्रकारच्या सुगंधित अगरबत्ती मार्केटमध्ये उपलब्ध असतात, पण तुम्ही घरी देखील अशा सुगंधित अगरबत्ती किंवा धूप तयार करू शकतात. प्रत्येकाला ताजी, सुंदर आणि रंगीबेरंगी फुले आवडतात. सजावट असो वा कुठलाही पूजाविधी असो, आपण त्यासाठी अनेक प्रकारचे फुलं वापरत असतो. मी देखील हे सर्व फुलं जी होती ही दसऱ्याच्या दिवशी वापरलेली फुलं होती. 2 दिवसानंतर ही सर्व फुलं मी अशा प्रकारे वाळत घातलेली होती आणि त्यासोबत हे होते केळीचे साल. या केळीच्या सालांपासून जे पावडर तयार करणार होते ते मी बाल्कनीतील जे रोपे होती त्यांना खत म्हणून मी वापरणार होते. त्या रिगार्डिंगचा देखील इन डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलला आहे. चला तर मग सुरुवात करूया की या फुलांपासून धूप कसे बनवतात ते. चला तर मग जाणून घेऊया की आपल्याला धूपबत्ती बनवण्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते. या ठिकाणी मी झेंडूची, गुलाबाची, शेवंतीची कोरडी झालेली फुले घेतलेली होती. 1 ते 2 नारळाच्या कोरड्या अशा शेंड्या घेतलेल्या होत्या. त्यानंतर 1 ते 2 दालचिनीची काड्या घेतलेल्या होत्या. 5-6 हिरवी वेलायची आणि 5-7 तेजपत्ताचे म्हणजे तेजपान या ठिकाणी घेतलेलं होतं. आणि नंतर हे सर्व मिश्रण एकत्र करून मी मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेले होते. त्यानंतर हे मिश्रण चाळणीने चाळून घ्यायचे आहे. जर तुमच्याकडे गौरी असेल तर तुम्ही या ठिकाणी शेणाची गौरीचा देखील वापर करू शकता आणि या साहित्यामध्ये किंवा या पावडरमध्ये तुम्ही हवन सामग्रीचा देखील वापर करू शकता. सो अशा प्रकारे या ठिकाणी मी जे मिश्रण होतं ते चाळणीने छानपैकी गाळून घेतलेले होते. हे पावडर तयार झाल्यानंतर त्यामध्ये मी 5 ते 6 जे कापूर होते ते अशा प्रकारे बारीक करून टाकून घेतलेले होते. त्यानंतर मी यामध्ये तूप टाकून घेतलेले होते आणि चंदन पावडरही यामध्ये मी टाकून घेतलेलं होतं. या ठिकाणी मी माझ्याकडे चंदन इसेन्शियल ऑइल जे होतं ते मी या ठिकाणी ॲड करत होती. जर तुमच्याकडे अशा प्रकारचं इसेन्स ऑइल नसेल तर तुम्ही या ठिकाणी तुमच्याकडे जर अगरबत्ती असेल घरात तर तिच्यावरचा जो भाग असतो ना तो देखील या ठिकाणी काढून यात ॲड केला ना तरी खूप सुंदर प्रकारे म्हणजे या धूपला खूप छान प्रकारे वास येत असतो. किंवा जर तुम्ही गुलाबजल असेल तर गुलाबजल देखील यामध्ये टाकू शकता. मी देखील या ठिकाणी गुलाबजलचा वापर केलेला आहे. सो सर्व साहित्य अशा प्रकारे पूर्णपणे मिश्रण छानपैकी एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला. या ठिकाणी गुलाबजलचा वापर करताना 3 ते 4 चमच्यापेक्षा जास्त गुलाबजल वापरू नये. सर्व गोष्टी एकजीव झाल्या की मिश्रण हे घट्ट होते आणि मिश्रण घट्ट झाल्यानंतर आपण त्यांना उदबत्तीप्रमाणे हाताने आकार देऊन घ्यायचा आहे. या ठिकाणी मी अशा प्रकारे कोनचा आकार देऊन घेत होती. त्यानंतर माझ्याकडे जे औषधच्या बाटलीचं झाकण असतं त्यामध्ये छोटं प्लास्टिकचं रॅपर टाकलेलं होतं आणि त्यावर मी अशा प्रकारे जे मिश्रण होतं ते दाबून प्रेस करून घेत होती. नंतर पेन्सिलच्या सहाय्याने मध्ये थोडंसं होल करून घ्यायचं की जेणेकरून त्यामध्ये आपण कापूर टाकून हे धूप स्टिक पेटवू शकू. सो अशा प्रकारे याला कपचा आकार देण्याचा प्रयत्न माझा या ठिकाणी चाललेला होता. हा देखील आकार खूप छान प्रकारे येत असतो. जर तुमच्याकडे चॉकलेट मोल्ड असेल किंवा चॉकलेट ट्रे असेल तर तुम्ही त्या आकाराचे देखील अशा प्रकारे हे मिश्रण भरून धूपस्टिक बनवू शकतात. आणि जरी तुमच्याकडे कुठल्याही प्रकारचा साचा नसेल तर अशा प्रकारे हाताच्या सहाय्याने तुम्ही कोन शेपमध्ये किंवा अशा प्रकारे कप शेपमध्ये वेगवेगळ्या आकाराचे धूपस्टिक बनवू शकता. आता मात्र धूपस्टिक बनविताना काही महत्त्वाच्या गोष्टी लक्षात ठेवायच्या. जर पावडर खूप कोरडी वाटत असेल तर त्यात तिळाचे तेल किंवा तुपाचे प्रमाण वाढवावे. जर तुम्हाला जास्त सुगंध आवडत असेल तर तुम्ही त्यात सुगंधित तेल देखील वापरू शकतात किंवा तुम्ही अत्तर देखील यामध्ये वापरू शकतात किंवा यामध्ये कापूरचे देखील प्रमाण वाढवू शकतात. सो माझ्याकडे अशा प्रकारचं एक कवर होतं प्लास्टिकचं, तर मी त्यामध्ये देखील अशा प्रकारे मिश्रण टाकून अशा प्रकारचे आकार देऊन घेत होती. सो अशा प्रकारे मी या ठिकाणी 3 वेगवेगळ्या आकारामध्ये हे धूपस्टिक तयार करून घेतलेले होते.
सो मंडळी, अशा प्रकारे तयार झालेल्या या धूप स्टिक मी 1 ते 2 दिवसासाठी उन्हामध्ये वाळवून घेतलेल्या होत्या आणि या ठिकाणी तयार आहेत आपल्या घरी बनवलेल्या हर्बल धूप स्टिक. आपण दररोज देवपूजा करत असतो. देवाला वाहिलेली फुले दुसऱ्या दिवशी टाकून दिली जात असतात, पण ती टाकून न देता त्याचा वापर धूप बनवण्यासाठी करू शकतो. आपण निरुपयोगी समजून टाकून देत असाल तर ते देखील तुम्ही आजपासून नक्कीच थांबवा, कारण की हे निरुपयोगी वाटणाऱ्या वस्तू धूप बनवण्यासाठी खऱ्या अर्थाने उपयोगी आहेत. मी या ठिकाणी तुम्हाला धूप स्टिक जी होती ती पेटवून दाखवत होती. ती पूर्णपणे आणि व्यवस्थित अशी पेटलेली होती. सो तुम्ही देखील 2 ते 3 दिवस कडक उन्हात वाळवल्यानंतर आपले सुगंधी धूप या ठिकाणी अशा प्रकारे तयार झालेले आहेत. अतिशय सौम्य सुगंधाचा धूप घरी वापरण्यासाठी आपण तयार करता येत असतो. अगदी कमी खर्चात ऑर्गॅनिक धूप देखील तयार होत असतो. हे धूप बनवून आपण साठवून ठेवू शकतो आणि या धुपाच्या वापराने डास देखील घरातून पळून जातील आणि आपलं घर हे कायम फ्रेश आणि सुगंधित राहील. सो मंडळी, अशा प्रकारे या वाढलेल्या फुलांपासून आपण धूप स्टिक तयार केलेली होती. त्यानंतर आता या वाढलेल्या फुलांचा दुसऱ्या प्रकारे आपण कसा उपयोग करणार आहेत ते पाहूया. यानंतर जी उर्वरित फुले होती तिचा वापर मी या ठिकाणी कंपोस्ट तयार करण्यासाठी करून घेणार होती. आपल्या गॅलरीत किंवा खिडकीच्या ग्रिलमध्ये, दारात आपण काही ना काही रोपं हे आवडीने लावत असतो. रोपांची काळजी घेत असताना त्यांची कटिंग्स, त्यांना खत घालणे हे आणि ती रोपं वाढवणे किंवा त्यांना छान फुलं यावीत यासाठी आपण त्यांची मशागत करत असतो. मार्केटमध्ये मिळणारी कंपोस्ट, शेणखत, गांडूळ खत यांसारखी खतं ही बरीच महाग असतात. त्यापेक्षा आपण अगदी सोप्या पद्धतीने घरच्या घरी देखील कंपोस्ट तयार करू शकतो. कंपोस्ट खतासाठी साधारणपणे मातीची कुंडी किंवा खराब झालेला माठ हा घ्यावा आणि जर मातीच्या भांड्यात कंपोस्ट हे चांगले तयार होत असते. अगदीच नसेल तर प्लास्टिकचा डबा किंवा बकेट देखील चालू शकते. मात्र यामध्ये हवा खेळती राहायला हवी. मी देखील या ठिकाणी माझ्याकडे जो प्लास्टिकचा डबा होता तो खराब झालेला होता, पण त्याला खाली मी हवा खेळती राहावी यासाठी 2 ड्रेनेज होल तयार करून घेतलेले होते. सो अशा प्रकारे मी देखील या ठिकाणी प्लास्टिकच्या डब्यामध्ये हे खत तयार करून घेत होती. यामध्ये मी सर्वात आधी खाली नारळाच्या शेंड्या घातल्या होत्या. त्यावर मातीचा एक थर घातला आणि मातीच्या थरावर मी पुन्हा एकदा सुकी फुलांचा एक थर घालून घेतलेला होता. जर तुमच्याकडे नारळाच्या शेंड्या नसतील तर तुम्ही पानांचा पालापाचोळा कोरडा यावर देखील टाकू शकता आणि त्यावर पुन्हा एक मातीची लेअर देऊ शकता. सो अशा प्रकारे या ठिकाणी तुम्ही माती आणि फुलांची लेअर देऊन घ्यायची आहे. मी या ठिकाणी माती आणि फुलांची लेअर देत असताना या मातीमध्ये मी थोडंसं हे वर्मी कंपोस्ट देखील ॲड केलेलं होतं. जर तुमच्याकडे नसेल तर काही हरकत नाही, फक्त माती टाकली तरी चालणार आहे. किंवा जर कोकोपीट असेल तर तुम्ही 1 मूठभर कोकोपीटचा देखील यामध्ये वापर करू शकता. पण माझ्याकडे जी माती होती त्यामध्ये ऑलरेडी कंपोस्ट आणि थोडंसं जे कोकोपीट होतं ती मिक्सचर ऑलरेडीच होतं त्या मातीमध्ये. सो मी 30 मातीचा वापर मी या ठिकाणी करत होती. सो अशा प्रकारे 1 लेअर फुलांची आणि 1 लेअर मातीची अशा प्रकारे मी लेअरिंग करून घेत होती. जर तुम्हाला लेअरिंग करायच्या नसतील तर तुम्ही एकाच वेळेस संपूर्ण फुलं देखील टाकू शकतात आणि त्यावर पुन्हा एकदा मातीचा थर तुम्ही देऊ शकता. हे खत चांगले होण्यासाठी तुम्ही या ठिकाणी गुळाचा आणि ताकाचा वापर करू शकतात. या ठिकाणी मी एका लेअरवर अशा प्रकारे गूळ बारीक करून पसरून घेत होती. नंतर पुन्हा त्यावर एकदा फुलांची लेअर टाकून घेणार होती आणि पुन्हा त्यावर एकदा मातीची लेअर टाकल्यानंतर ताक हे त्यावर टाकून घेणार होती. या ठिकाणी ताक आणि गुळाचा वापर मी कल्चर म्हणून करत होती. ताक हे यासाठी आंबट असायला हवे. कमीत कमी 2 ते 3 दिवस तरी ते जुने असायला हवे. जर ते जुने असेल तर ते अगदी उत्तमच आहे. कल्चर ॲड केल्याने हा कचरा कुजतो आणि त्यापासून चांगले खते तयार होत असते. दर 2 दिवसांनी यामध्ये आपण रोजच्या वापरातील फुलांची भर घालू शकतो. मात्र खताचे जे भांडे आहे ते पुरेपूर भरू नये याची मात्र आपण तेवढी काळजी घ्यायला हवी, कारण की खत तयार होण्यासाठी देखील थोडी मोकळी जागा यामध्ये असणं आवश्यक आहे. सो अशा प्रकारे या ठिकाणी फुलांची आणि मातीची लेअरिंग मी करून घेतलेली होती.
आता डब्याला झाकण लावून आपण ते कॉटन कपड्याने कव्हर करू शकतो किंवा पेपर बॅगमध्ये देखील ठेवू शकतो. हा डबा मात्र आपल्याला डायरेक्ट सनलाईट येईल अशा ठिकाणी ठेवायचा नाही आहे. मी सुरुवातीला याला अशा प्रकारे कॉटनने देखील कव्हर केलं होतं, पण माझ्याकडे मोठी अशी पेपरची कॅरी बॅग होती, सो मी त्यामध्ये त्याला रॅप केलं आणि हा डबा असा गॅलरीत ठेवून दिलेला होता. या ठिकाणी हवा येत असते पण डायरेक्ट ऊन येत नसतं. सो अशा प्रकारे या ठिकाणी मी कंपोस्ट तयार करण्यासाठी ठेवून दिलेलं होतं. रोजच्या देवपूजेत जर तुम्ही फुलं वापरत असाल तर 8 दिवसातून तुम्ही वरच्यावर फुलांची आणि मातीची यावर नक्कीच लेअरिंग करू शकता. चला तर मग मंडळी, याचा रिझल्ट 1 महिन्यानंतरचा मी तुमच्याशी नक्कीच शेअर करेन. त्यासाठी मात्र तुम्हाला चॅनलला कनेक्ट राहावं लागेल. जर तुम्ही हा व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल आणि चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर दी सिम्पल वर्ड या यूट्यूब चॅनल फॅमिलीला नक्कीच जॉईन व्हा आणि आपल्या फॅमिलीमध्ये आल्याबद्दल तुमचं मनापासून स्वागत आहे. कारण की मी आपल्या चॅनलवर असेच मराठीतून गार्डनिंग रिलेटेडचे नवनवीन आणि माहितीपूर्वक व्हिडिओ शेअर करत असते. अजूनही तुम्ही दी सिम्पल वर्ड या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासोबतच बेल आयकॉनला देखील प्रेस करा आणि त्यासमोर ऑलच्या ऑप्शनला नक्की प्रेस करा, जेणेकरून जोही माझा नवीन व्हिडिओ येईल तो मात्र तुम्ही मिस करणार नाही. भेटूया पुन्हा एका नवीन आणि माहितीपूर्वक व्हिडिओमध्ये. आणि जर तुम्हाला कंपोस्टचा रिझल्ट देखील पाहायचा असेल तर त्यासाठी मात्र चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तोपर्यंत मात्र चॅनलवर असलेल्या बाकी व्हिडिओंचा आनंद घ्या. सो स्टे ट्यून अँड बाय.